आज इथे बोलवल्याबद्दल. फार काही मला मुद्देसूद बोलता येत नाही, पण जे बोलता येतं तेवढं मी बोलले. आणि परत एकदा कला अकॅडमीचे आभार मानते. सगळ्या कलाकारांना अभिनंदन करते त्यांचं पुरस्कार मिळाला म्हणून. आणि अशीच कला अकॅडमी फुलत राहू. धन्यवाद. कला अकादमीतर्फे गोमंत रंगभूमी दिन म्हणून आम्ही साजरा करत आहोत. ज्यावेळी ज्यांचे मला मौलिक असं मार्गदर्शन लाभले आणि ज्यांनी मला राजकारणाबरोबर नाट्यक्षेत्रात सुद्धा एक स्फूर्ती देण्यासाठी प्रेरणादायी असं एक आशीर्वाद दिला, ते म्हणजे या कला अकादमीचे माजी अध्यक्ष स्वर्गीय विष्णू सूर्या वाघ यांनी हा बांदकरांची स्मृती जागती ठेवण्यासाठी ह्याच कला अकादमी त्यांच्या कार्यात सुरुवात केली. आणि म्हणूनच स्वर्गीय वाघ यांचा बांदकर यांच्यावरील लेखाची आठवण, त्यांनी लिहिलेला जो लेख जो होता तो एकदम मनात घर करून राहिलेला आहे. आपला गोवा आणि कलेचं नातं एकदम जवळ आहे. गावचा उत्सव यशस्वी करण्यासाठी प्रत्येक गोयकरांच्या मनातील घरातील किमान एक माणूस या उत्सवी रंगभूमीवर आपल्या तोंडाला रंग फासत असतोच. आणि ताणी म्हणील असं की घडी आम्ही एखादे वडले नट झाले ना जायत, परंतु ही रंगदेवतेची सेवा करपा खातीर किंवा घडये एखाद्या वेळा कलेतल्यान आम्ही पैसे जोडले ना जाय, पण ह्या रंगभूमीतल्यान आम्ही देवाची सेवा केल्ली आसा अशें सातत्यानं म्हणणारे अनेक गोमंतकीय रंगकर्मी वाड्या वाड्यावर आज आम्हाला भेटतात किंवा मिळतात. आज ज्या वेळेला कलेला मान्यता नव्हती, ज्या वेळेला कलेला प्रसिद्धी नव्हती, अशा वेळी या जाणत्या बुजुर्ग कलाकारांनी ही रंगभूमी जिवंत ठेवण्यासाठी आपल्या प्रयत्न केलेला आहे. आणि आज ती एक वेगळ्या उंचाईवर येऊन टेकलेली आहे. आजचं जे तंत्रज्ञान जे आहे त्यावेळी तेव्हा नव्हते, पण तरी देखील जोडून ह्या सगळ्या गोष्टी करून ते चांगलं देण्याचा त्यांचा प्रयत्न होता. आणि म्हणूनच कृष्णमन बांदकर यांनी ज्यावेळी 1870 साली अहिल्याद्वार जे नाटकाचं त्यांचा उल्लेख सापडतोय, त्याच्यापूर्वी एखादे अनेक नाटकं लिहिली असेल, परंतु आज जवळजवळ 150 वर्ष होऊन गेलं. मला तर वाटत होतं की तियात्रची आम्ही जवळजवळ 125 वर्षे साजरी करतोय, पण तियात्र हा तियात्र येण्यापूर्वी नाटक होतं. आणि मराठी संगीत रंगभूमी ही गोव्यातून सुरुवात झालेली आहे. मी एक कलाकार, माझ्या जीवनात खूप कला केला. मी रंगभूषा केला, नाटकानं काम संगीत केला, नाटका बसलेली तबला किंवा त्याचे दोन्ही वाद्य होते. मेकअप करून त्या टायमात नाटका वाजले, मेकअप करून नाटका वाजले खूप कठीण काम, आता जमणार नाही. रंगभूषा केला, पेंटिंग केला, खूप काम फिरलो. आयज तुमकां हे अवॉर्ड मेळला, तुमकां कितें सांगपाक? हे म्हाका मेळ्ळें तें आमचं भाग्य, नशीब. सगळें केलें आमी म्हणून ह्या पदाचेर पावलो. तांच्यातय म्हाका सहकार्य मेळ्ळा, त्यामुळे मी ह्या पदार पावलो. ह्याला पावूंक जावचें तांचे भुरगे, तांचे आई वडील कोण आमचे आहात, तेंचे वतीने हे हांवें पावले. इतली वर्सां रंगदेवतेची सेवा केल्ली, आज एवॉर्ड मेळ्ळा, खूब खोस भोगता. तुमी कितें केन्ना चिंतलेलें तुमकां अशें अवॉर्ड मेळटलें? म्हाका एवॉर्ड मेळ्ळा, पूण ते स्पर्धात्मक नाटकांत असो एवॉर्ड केन्नाच मेळूंक ना.
रोल कोणाक तुमी डेडिकेट करता तुमचे हो हांव म्हाज्या संस्थेक नागेश महालक्ष्मी प्रासादीक नाट्य समाज ह्या संस्थेक डेडिकेट करता. थंयच्यान हांव खूब कितें शिकलां नाटकाक. म्हजें नांव दत्ता नागेश नायक. हांव बोरयेचो. कितें आज जो कार्यक्रम आमचो जालो तो म्हाज्या आयुश्यांत म्हाका व्हडलो पुरस्कार सो दिसता. इतलो बरो कला अकादमीचो पुरस्कार म्हाका केन्ना मेळ्ळो ना. आनीक आतां हांव ट्राय करतां आनीक बरो कार्यक्रम करपाचो. म्हणजे नाटकांत 57 नाटकांक हांवें काम केल्ले कडेन आसा. तांबडे सुमेल स्वर्गार वता हे 43 प्रयोग केल्ले कडेन आहा हांवें. आनीक बोलावा विठ्ठल हो एक म्हागे कार्यक्रम आहा. 17 प्रोग्राम केल्ले आसा. आनीक गीत रामायणाचे हांवें जवळ जवळ 43 कार्यक्रम केल्ले कडेन आसा. म्हजें नांव आनंद मासूड. म्हाका ते रंगभूषण पुरस्कार फावो जाला तो दिग्दर्शना खातीर. आनी बरें दिसलें इतके वर्स काम केल्लें तेजी कोणी तरी दखल घेतली तें बरें. आनी एक मुख्य म्हणल्यार खंय एप्लिकेशन करपाची गरज ना अशी परिस्थिती. म्हाका येवन सांगितलें की बाबा तुजी निवड जाल्ली आसा, मातशें येवप आनी पुरस्काराचो स्विकार करप. खूब बरें दिसलें. आनी गोंयांत काम करतनाय म्हाका बरेचशे अनुभव आयले. तातूंत हांव शिकत गेलो. तो दिग्दर्शनाक म्हाजो बरो जालो अशें सांगूं शकता. आज कला अकॅडमीचे येदो व्हडलो पुरस्कार तो मेळ्ळा. तुमी केन्ना चिंतलेलें तुमकां असो फावो जाता? कला अकॅडमीचो असून ना, पूण आतां राज्यनाट्य स्पर्धेन मेळ्ळी तितलीच पुरस्कारां. बाकी असो जेजो सन्मान म्हणटा पळय तसो पुरस्कार केन्ना घेवंक ना हांवें. तेज्या पयलीं केन्ना मेळूंक ना म्हाका. पण त्या नाटकांत काम केलें म्हणून गोमंतक मराठा समाजान म्हाजो एक सत्कार केल्लो बऱ्याच वर्सां पयलीं. एक नाटक तांकां आवडिल्लें सो त्या समाजांनी केल्लो. पूण कला अकॅडमी पयली फावट जाला म्हाजो. माझं नाव अभयानंद जोग आणि यावर्षीचा 18-19चा कला अकादमी पुरस्कृत रंगसन्मान हा पुरस्कार मला प्राप्त झाला. हौशी किंवा स्पर्धात्मक रंगभूमीवर केलेल्या कार्याबद्दल हा पुरस्कार दिला जातो. आणि हे करत असताना या पुरस्काराचं वैशिष्ट्य असं असेल म्हणजे सांगता येईल की या पुरस्कारासाठी कुठल्याही प्रकारे अर्ज करणं वगैरे वगैरे नसतं. तर सरळ निवड समिती, कला अकादमीचे अध्यक्ष आणि निवड समिती मिळून हा पुरस्कारासाठी निवड केली जाते कलाकारांची. आणि त्यामुळं इथे एक आत्मिक समाधान लाभतं की आपण केलेल्या कार्याची कुणीतरी दखल घेतो आहे. कारण निरपेक्ष बुद्धीनं रंगभूमीची सेवा करत असताना अशा प्रकारचा पुरस्कार मिळणं हे एक प्रकारची ऊर्जा प्राप्त होते, ज्यामुळं याहीपेक्षा जास्त जोमानं पुढे आपण रंगभूमीची सेवा करू शकतो. फक्त रंगभूमीची सेवा म्हणत असताना नाटकं करण्यापुरतंच मर्यादित नसतं, तर छोट्या मुलांसाठी घेतलेली शिबिरं असेल, नाट्य शिबिरं असेल, ह्यातून व्यक्तिमत्व विकास, पर्सनॅलिटी डेव्हलपमेंट साधला जातो. आणि नाटक हे उत्तम माध्यम आहे स्वतःचा शोध घेण्याचं. एक कलाकार म्हणून, एक माणूस म्हणून मी कोण याचा शोध घेण्याचं हे एक साधन आहे. त्यामुळं फक्त करमणूक म्हणून न पाहता करमणुकीची असताना पुढेही त्याचं व्यक्तिमत्व विकास किंवा काहीतरी आपल्याला हिताचं होण्याच्या दृष्टीनं हे सगळं कलेच्या क्षेत्रामध्ये कार्य चालू असतं, करीत आहे. यामध्ये माझ्या गुरुजनांचं जे सहकार्य लाभलं. कारण कला अकादमीच्या नाट्य विद्यालयाच्या पहिल्या तुकडीचा मी विद्यार्थी. तिथून शिक्षण घेतलेलं नाट्य अभ्यासक्रमाचं. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये कार्य करत होतो रंगभूमीवर. आणि हे करत असताना परत कला अकादमीनंच हा पुरस्कारासाठी माझी निवड करणं ही मी समजतो की माझ्यासाठी शाबासकीची छाप होती, राजमान्यता होती. कारण लोकमान्यता तर मिळतेच आपल्याला, त्यामुळंच तर आपण एवढी वर्ष कार्य करू शकतो.